आयुष्यात आपण प्रत्येक जण कधी ना कधी कोणाच्या तरी प्रेमात पडतो, हे खरं आहे. त्या पहिल्या प्रेमाची आठवण, ते क्षण, प्रेम, त्या प्रेमाच्या भावना, प्रेमाच्या गोष्टी आपण कधीही विसरू शकत नाही. ती सध्या काय करते किंवा तो सध्या काय करतो हा प्रश्न आपल्याला अनेकदा पडत असतो. याच पहिल्या प्रेमाची पुन्हा आठवण करून देण्यासाठी झी स्टुडिओज आणि दिग्दर्शक सतीश राजवाडे घेऊन आलेत ती सध्या काय करते हा सिनेमा. हा सिनेमा आज बिग स्क्रीनवर झळकलाय. अभिनेता अंकुश चौधरी, तेजश्री प्रधान, अभिनय बेर्डे या सिनेमात प्रमुख भूमिकेत दिसत आहेत. कसा आहे ती सध्या काय करते हा सिनेमा, तुमचे पैसे वसूल करणार का, काय आहे या सिनेमाची ट्रू स्टोरी. मी प्रेमात पडायच्या प्रेमात होतो. सतीश राजवाडे यांनी आजवर अनेक लव्ह स्टोरीज आपल्याला दिलेत. मुंबई पुणे मुंबई, प्रेमाची गोष्ट सारखे रोमॅन्टिक सिनेमे देणाऱ्या सतीश राजवाडेंनीच हा सिनेमा दिग्दर्शित केलाय. अनुराग आणि तन्वी या दोघांची ही गोष्ट आहे. अनुराग आणि तन्वीचं अगदी एक कमी वयापासूनच एकमेकांवर प्रेम असतं, एकमेकांबाबत आकर्षण असतं, पण कधीच हे प्रेम ते एकमेकांकडे व्यक्त करत नाही. काही कारणांनी तन्वी एक दिवस अचानक दिल्लीला निघून जाते. न कळवता दिल्लीला निघून गेल्यानं अनुरागला प्रचंड दुःख होतं. या दोघांचं हे पहिलं प्रेम, त्याबाबतचं कन्फेशन अपूर्णच राहून जातं. पुढे अनुराग आणि तन्वी या दोघांचंही लग्न होतं, पण वेगवेगळ्या व्यक्तींसोबत. तन्वी अमेरिकेत सेटल होते तर अनुराग मुंबईत. हे दोघंही आपापल्या परिवारासोबत अगदी सुखात नांदत असतात. मग फायनली एक दिवस अनुराग आणि तन्वीची भेट होते. पण यावेळी मात्र सगळं काही बदललेलं असतं, सिच्युएशन बदललेली असते. हे दोघं इतक्या वर्षांनी जेव्हा परत भेटतात तेव्हा काय घडतं, यासाठी तुम्हाला हा सिनेमा पाहावा लागेल. चल बस एकत्र जाऊ. नको, तू जा. तू चालव, मी मागे बसते. चालेल, तुला आवडेल मला. असं म्हणतात की पहिलं प्रेम हे खरं प्रेम असत, पण प्रेम फक्त एकदाच होतं असं कोणी म्हटलंय? दिग्दर्शक सतीश राजवाडे यांनी ही गोष्ट खूपच वेगळ्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न केलाय. कारण कधी ही गोष्ट फ्लॅशबॅकमध्ये जाते तर कधी पुन्हा वर्तमानात येते, त्यामुळे त्याची मांडणी, त्याचे सादरीकरण आणि ओव्हरऑल ट्रीटमेंट या सगळ्या गोष्टी दिग्दर्शक कसा हँडल करतो हे या सिनेमाच्या कथानकाबाबतीत महत्त्वाचं ठरतं. याचं एक्झिक्युशन सतीशनं छान पार पाडलंय. अजिबात कुठेही कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन न क्रिएट करता ती सध्या काय करते या सिनेमाची गोष्ट छान आहे, मात्र ती लेखकाला आणखी छान रंगवता आली असती. सिनेमाची ओव्हरऑल गोष्ट पाहता प्रॅक्टिकल आयुष्यात कदाचित 10 पैकी 1-2 केसमध्येच असं घडत असावं. त्यामुळे हा सिनेमा पाहताना किंवा आपापल्या पहिल्या प्रेमाशी हा सिनेमा रिलेट करताना सिनेमाच्या कथेमुळे प्रेक्षकांनाही थोडंसं कठीण जाऊ शकतं ही शक्यता नाकारता येत नाही. सुमनने झालो ना, सिमरन आणि राज झालो, मोठे मात्र झालो. अरे हो, तुला एक महत्वाचं सांगतच राहिलं. अरे तन्वी आली आहे परत. जरा जरा टिपूर चांदणे, जरा जरा हसून बोलणे, जरा जरा जादू तुझी, जरा मनाचे पारावरी बाणे. तन्वी अन्या. अभिनेता अंकुश चौधरी, तेजश्री प्रधान, अभिनय बेर्डे, आर्य आंबेकर, सरप्राईज पॅकेजमध्ये दिसणारी उर्मिला कानेटकर कोठारे, या सगळ्या कलाकारांनी आपापल्या व्यक्तिरेखा चोख पार पाडल्यात. रेड टी शर्ट मला चांगला दिसेल का? घालून तर बघ. आणि तसंही रेड माझा फेवरेट कलर आहे. लाल टी शर्ट आहे. टी शर्ट छान आहे, रेड अँड ऑल. अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मुलगा अभिनय बेर्डेचा हा पहिलाच सिनेमा. त्याचं दिसणं, वावरणं, त्याचा अभिनय आणि एकूणच स्क्रीन प्रेझेन्स छान झालाय. गायिका अभिनेत्री आर्या आंबेकरला मात्र अभिनयात आणखी प्रशिक्षणाची गरज आहे असं सिनेमा पाहताना जाणवतं. सिनेमाचं संगीत ठीकठाक झालंय. हृदयात वाजे समथिंग हे गाणं श्रवणीय वाटतं. सिनेमाची सिनेमॅटोग्राफी छान झाली आहे. कलाकारांचे कॉस्ट्युम्स आणि लोकेशन्सही सुंदर आहेत. ती सध्या काय करते हा एक फॅमिली एंटरटेनर सिनेमा आहे. या सिनेमातले हे सगळे फॅक्टर्स पाहता मी या सिनेमाला देते 2.5 स्टार्स. सारखा सारखा माझ्या बाबांच्या ग्लासकडे काय बघत होता? तन्वी, तुझे बाबा घरातच डिरेक्टली? सॉलिड यार, माझे बाबा गपचूप बाहेरून घेऊन येतात आणि माईला मस्का मारायला भाजी वगैरे घेऊन येतात. सतत तुझा पहारा, सतत तुझा धाक, मला ना कंटाळा आलाय. तू निघून जा माझ्या आयुष्यात. लोक म्हणतात की पहिलं प्रेम संपत नाही. इतरांचं मला माहित नाही, पण माझ्या बाबतीत ते कायम माझं असू शकलं असतं.
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.